लिंबू मिरची, काळा टिळा किंवा दृष्ट काढण्याच्या प्रथा फक्त अंधश्रद्धा आहे की यामागे काही आहे लॉजिक? मंडळी, भारतात अनेक ठिकाणी लिंबू मिरची टांगणं, मुलांना काळा टिळा लावणं किंवा मीठ मोहरीने दृष्ट काढणं आजही पाहायला मिळतं. या प्रथांबद्दल लोकांचं मत वेगवेगळे असले तरी काही अभ्यासकांच्या मते त्यामागे काही व्यावहारिक आणि मानसशास्त्रीय कारणंही असू शकतात. उदाहरणार्थ, लिंबू आणि मिरचीचा तीव्र वास काही कीटक दूर ठेवण्यास मदत करू शकतो. काळा टिळा किंवा लक्ष वेधून घेणाऱ्या वस्तूंमुळे एखाद्या व्यक्तीचं लक्ष दुसरीकडे वळू शकतं, असा मानसशास्त्रीय दृष्टिकोन मांडला जातो. तसेच दृष्ट काढण्याची विधी केल्यानंतर अनेकांना मानसिक दिलासा मिळतो, ज्याला प्लेसिबो इफेक्टशी जोडून पाहिलं जातं. मात्र या प्रथांमुळे वाईट नजर नक्कीच दूर होते, याचा ठोस वैज्ञानिक पुरावा उपलब्ध नाहीये. त्यामुळे अशा परंपराकडे श्रद्धा आणि विवेक या दोन्ही दृष्टिकोनातून पाहणं महत्त्वाचं आहे. आरोग्याच्या समस्यांसाठी नेहमी वैद्यकीय सल्ल्यालाच प्राधान्य द्या.